हॅलो फ्रेंड्स, आज बनवूया बहुगुणी असा आवड्याचा मुरब्बा. तो पण खूप सिंपल आणि टिकाऊ, छान टिकतो हा, खराब पण होत नाही. मी काय केलं, अर्धा किलो आवळे आणले होते. बिलकुल खराब नाही आहे, थोडे थोडे असे हे वाटतात, पण ते बिलकुल असे कडक असे आवळे घेऊन यायचे. धुवून घ्यायचं आणि त्याला चिरा मारून पाण्यात भिजवून ठेवायचं. पाण्यातून काढल्यानंतर त्याला स्वच्छ पुसून घ्या आणि त्यामध्ये साखर घालून मी रात्रभर ठेवून दिलं होतं. रात्रभर ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी हे असे झाले होते, साखर मुरली होती. सकाळी असे ते झाले होते आणि साखर पण विरघळली होती. साखर विरघळल्यानं बघून मग थोडेसे मिक्स करून घेतले आणि मिक्स करून त्याला आवड्यांना साखर छान लावून गरम करायला ठेवलं. साखर वितळून जाईलपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. म्हणून गॅसवर मी मंद आचेवर थोडा वेळ शिजवणार आहे. चला मग आता थोडंसं शिजवून घेऊया साखर वितळेपर्यंत. साखर विरघळून आवळा शिजून थोडा मऊ होतो आणि फुलतो पण, म्हणून थोडा वेळ त्याला शिजवून घ्यायचं असते. बघा, चिरा मारल्यामुळे त्या चिऱ्या पण बेगा दिसून येतात आणि आवळा अतिशय दिसायला सुंदर दिसतो. अगदी हलका झालेला आहे शिजून. कमी याच्यावर त्याला हळूहळू शिजू द्या. पाकीला छान फेस येतो शिजल्यामुळं. तोपर्यंत शिजवायचं आहे आपल्याला. एका साईडला मी जिरं आणि थोडं सौंफ तव्यावर गरम करून भाजून घेतला आणि भाजून त्याचं पावडर करून घेतलेलं आहे यामध्ये घालायसाठी. आणि काळं मीठ आणि थोडंसं आपलं साधं मीठ घेतलेलं आहे या मुरब्ब्यामध्ये टाकायला. दोन्ही पण एकत्रित टाकून घ्या. आवळ्याचा मुरब्बा यामुळे खूप चविष्ट बनतो. मी दरवर्षी अशाच पद्धतीने बनवते आहे आणि खूप छान लागतो. जसा जसा मुरेल तसा तसा टेस्टी बनतो मुरब्बा. बाकीचं मी सगळं टाकलेलं आहे. अशा पद्धतीने टाकून गॅस बंद करून घ्या. थोड्या वेळ शिजवून झालं. छान असं शिजलं की त्याला छान फेस येते आणि झाकून याला थंड होऊ द्या. थंड झाल्यावर एकदा पुन्हा तुम्ही म्हणजे 2-3दा तुम्ही याला छान शिजवून घेतलं तर मुरब्बा अगदी मार्केटला जसा मुरब्बा मिळतो तसा लागतो खायला. सॉफ्ट आणि एकदम छान असा टेस्टी बनतो. मग तुम्ही खाऊन बघा, करून बघा. माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करा. थँक्यू.